आणि इथे दाखवलेल्या सर्व मान्यवरांनी उपस्थिती दिलेली आहे, तरी त्याचं मंडळ खूप आभारी आहे। सामन्यास सुरुवात होत आहे। कल्पतरू चाळकेवाडी वर्सेस श्री पद्मावती शेंडेवाडी। शेंडेवाडी कडून पहिले दोन खेळाडू आलेले आहेत खेळायला, ते विक्रम आणि सचिन। सचिन स्ट्राइक रेट वर खेळत असताना पाहूया सचिन काय करत आहे आपल्या संघासाठी। आणि पहिले षटक घेऊन आलेले आहेत ते सूरज, पाहूया आपल्या संघासाठी काय करत आहेत सूरज। पहिला षटक चालू असताना सूरज यांच्या मार्फत पहिला चेंडू सचिन यांना, पाहूया सूरज यांचा पहिला चेंडू काय करतो। आणि पहिला चेंडू, उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत असताना सूरज निर्धाव असा चेंडू, सचिन यांना काही समजला नाही। पाहूया पुढचा चेंडू काय करत आहेत सचिन आपल्या संघासाठी। पुढचा चेंडू सूरज यांचा सचिन यांना, आणि पाहूया आणि वाईडचा इशारा पंचांचा, अतिरिक्त धाव संख्येत भर, एक चेंडू एक धाव। आणि दुसरा चेंडू पाहूया काय करत आहेत, आणि उत्कृष्ट अशी गोलंदाजी सूरज यांच्या मार्फत निर्धाव असा चेंडू, सचिन यांना काही समजला नाही। आणि शिवेवाडी यांचे मिथुन यांना मॅन ऑफ द मॅच देण्यात आलेली आहे, तरी त्यांनी स्वीकारायची आहे। लवकरात लवकर त्यांनी वरती यायचं इकडे स्टेज वरती। आणि पुढचा चेंडू वाईडचा इशारा, उत्कृष्ट अशी गोलंदाजी करत आहेत सूरज। षटक संपल्यानंतर मात्र आपण अतिथी कक्षामध्ये जाऊ, तिथे आदरणीय विजयजी करवंद्र साहेबांचं इथे मात्र शुभ सन्मान घेतलं जाईल। तोपर्यंत मॅच मध्ये आपण जाऊया। धावपलकावरती इथे धावा लागल्या जातात, त्या तीन धावा खूप छान इथे गोलंदाजी इथे मात्र पाहायला मिळतो। सूरज आहेत गोलंदाजी मार्ग वरती, त्याच्यानंतर आणखी एक सॅटेलाइट डिलिव्हरी मात्र त्यांना पाहायला मिळाली, खूप छान इथे मात्र गोलंदाजी साकारत असताना मात्र फलंदाज थोडस बीट झालेत, आणि इथे धावसंख्या इथे मात्र स्थिर होताना पाहायला मिळते। आणि यस जीटीसी चे फाउंडर मालक आदरणीय सुशील पाटील, डायगर म्हटल्यानंतर भाई लोकांचा गाव अशी ओळख त्या गावाची, आणि त्याच गावातील आदरणीय आमचे सुशील पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे, आणि या वाढदिवसानिमित्ताने त्यांना मात्र आज या क्रिकेटच्या पटलावरती खूप साऱ्या शुभेच्छा। आप जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, आपल्या पूर्ण आशा आकांक्षा आणि आपला व्यवसाय अगदी बहरत जावो अशी गणराया चरणाने आई भवानी चरणी मात्र प्रार्थना करूया। परत एकदा तुम्हाला सुशील दादा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। तर इथून आणखी एक धाव मात्र येताना पाहायला मिळेल, आणि धावफलकावरती धावा लागल्या जाते सहा धावा। सूरज लॉंग ऑफ मध्ये बॉल ट्रॅव्हल झाले, थोडस मात्र खराब क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळालं, आणि तोपर्यंत एक सिंगल मात्र कम्प्लीट केले घेण्याचा प्रयत्न मात्र अगदी अनून पाडलेत, आणि इथून डॉट बॉल आलाय। षटक क्रमांक पहिला संपुष्टात आला, आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या सहा धावा। तर इथून जाऊया मी विनंती करेन, आमचे दुर्गेश चुरगे यांना विनंती करेन की प्लीज आपण शुभ सन्मान इथे मात्र घ्यायचा आहे। तर थँक्यू, आपण विजय गवंदर साहेबांची धावती भेट आपल्याला पाहायला मिळाली, अगदी त्यांच्या संध्याकाळी आपण शुभ सन्मान घेणार आहोत। रुद्र फायटर केपीएलचे मालक आपल्याला पाहायला मिळाले, आणि त्यांचीच उपस्थिती इथे होताना पाहायला मिळाली, त्यांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करू। प्रत्येक जाऊया मॅच कडे,
षटक क्रमांक पहिला संपुष्टात आला आणि पहिल्या षटकाच्या नंतर धावफलकावरती धावा लागल्या जातात त्या सहा धावा। आता सतीश दुसऱ्या षटकासाठी मात्र येताना पाहायला मिळतील, फलंदाज आहेत सचिन आणि विक्रम। वाव, आणखी एक चांगला बॉल, अगदी तेज तर्रार दांडीगुल फलंदाज बाद बॅक टू डगआउट, परतावा लागेल माघारी। पनवेल तालुक्यामध्ये चिपले गावामध्ये गोल्डन चषक 2024 चालू आहे आणि उद्या तिथे फायनल डेला गौतमी पाटील येणार आहे। गौतमी पाटील फॅन असतील तर या पनवेल नगरीमध्ये उद्या डे नाईट स्पर्धा आहे, नाईट रात्री गौतमी पाटीलचं आगमन होणार आहे पनवेल तालुक्यामध्ये, कारण सबसे कातील गौतमी पाटील। लोड फुल टॉस बॉल आणि त्याच्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न, परंतु इथे नो बॉलचा इशारा आला, इथे येणारा बॉल फ्री हिट असणार आहे, म्हणजे इथून या बॉलवरती 1+1 दोन धावा। स्क्वेअर लेग मध्ये थोडासा स्किड झाला हातामधून बॉल आणि तोपर्यंत एकदा मात्र कंप्लीट केली जातो, धोका निर्माण होईल तिथे थांबवलं जाईल आणि एकच धाव मात्र येताना पाहायला मिळेल। सर मागच्या बॉलवरती 9+1 की एकच धाव? एकच, ओके। अरे या सिंगल नंतर धावपालकावरती धावा लागल्या जाते त्या 8 धावा 8 आणि स्कोर बोर्ड इथे मात्र पाहायला मिळत आहेत। कोमसाई क्रिकेट क्लब गलमेवाडी एकदमदार आयोजन संधी आहे तिथे, उंच घेतले क्षेत्ररक्षक सूरज, बॉलच्या खाली पकडला जाईल फलंदाज बाद बॅक टू द गाउट, दुसरा धक्का बसताना पाहायला मिळेल, फलंदाज सूरज यांना जावं लागेल माघारी। इथून सचिन बाजाले मापे असावी आणि त्यानंतर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये येऊन होत आहेत शिवाजी। चांगली खेळी इथून करावी लागेल तुम्हाला, कारण धावसंख्या तिथे स्थिर झाली, दुसरा षटक इथे मार्गस्थ आहे आणि पाहायला गेलं तर 8 या धावसंख्येवरती धावसंख्या मात्र स्थिरावली गेलेली आहे। चांगलं टायमिंग, प्रॉपर हिट, नो चान्स आउट ऑफ द पार, बॉल चाललाय महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी डिपॉझिट झालं, 6 धावांसाठी येईल फलंदाज आले होते तसे मात्र खात षटकारानं ठोकलंय शिवाजी या फलंदाजाने ठोकलाय षटकार 6 धावा। व्हाईटचा निर्णय इथे येताना पाहायला मिळेल, अतिरिक्त धाव मात्र इथे सोडली जाईल। यश मुंडे, हरेश मुंडे आमचा उसारली कूडचा, काल खूप छान बॅटिंग केली त्यांनी, इम्प्रेस केलं होतं, आणि आमचे UTCचे आदरणीय यश मुंडे टेक्निकल ऑपरेटिंग आपल्याला पाहायला मिळते त्यांच्याकडून। आणखी एक दर्जेदार बॉल, वाव इथे मात्र आता इथून इम्प्रेस केले सुनील, सतीशला पाहतो इथे आणि दोन संघ पाहायला गेलात ना समांतर खेळी करताना मात्र इथे पाहायला मिळतात आणि त्याच प्रकारे मात्र इथून कोण जिंके ते बरोबर म्हणून सांगणार नाही, कारण इथून धावसंख्या झाली 15 धावसंख्या धावफलकावरती लागली जातोय। आता इथून अजूनपर्यंत 2 षटकांचा खेल बाकी असेल आणि या 2 षटकांमध्ये धावा किती घेतल्या जातील तेही पाहणं गरजेचं। इथून या मैदानाची भौगोलिक तुम्ही परिस्थिती पाहिली गेलीत तर 35 धावा सुद्धा मात्र इथे जमवताना अगदी नाकी 9 येत असताना मात्र पाहायला मिळालं,
कारण 180 डिग्री मैदान नहीं है, 180 मैदान डिग्री है, 360 डिग्री मे खेल फलंदाजा बरचे अड़चणी निर्माण होता। लॉन्ग ऑन ड्राइव मे खेल का इतने पाला गेला तर ऑन ड्राइव सूरज मात्र हाथाला झटका बोटाला सटका दी बॉल होते फर्रार सीमा रेषा पार धवाई मात्र चार चार एक सिंगल आली तिसरे षटका अपन पहतो मयूर गोलंदाजी मार्क वरती शिवाजी ऑन स्ट्राइक मात्र एक धाव मात्र पाला मेल सचिन बाद झाले विक्रमी बाद झाले आता सूरज शिवाजी ही जोड़ी मैदान मध्ये लेगबाय स्वरूप मध्ये मात्र एक धाव आली इधर पाहिले गेले तर आमचे लेजंड खेळाडू के स्टार से आदरणीय दत्तात्रेय करंदे साहेबांचे ते शुभ आगमन होताना पाहायला मिळतो आणि आमचे आदर स्तंभ त्यांचे करतो आम्ही ते सरचे सरचे स्वागत संधी आहे तिथे वाव वन एंड कैच पकड़ी गेली चांगली चांगला क्षेत्ररक्षण मात्र तिथे पाहायला मिळालं आणि फलंदाज बाद बैक टू डगआउट सूरज या फलंदाजांना जावा लागेल माघारी धाव फलकावरती धावा लागल्या जात आहेत ते 20 वरती धक्का बसतोय तिसरं सूरजांच्या स्वरूपामध्ये टीम बॅटिंग करत असताना एक चांगला बॉल इतने मात्र डिलिवरी के पाहिले गेले तर इथून एक सिंगल मात्र इतना पाहिला मिळेल लेग बाय स्वरूप मधे चार बॉल च खेल आतापर्यंत श्री पद्मावती सेंडेवाडी आणि कल्पतरू चालकेवाडी या दोन संघांमध्ये मात्र हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय। आणखी एक दर्जेदार बॉल चर्चा करायला लावली इथे मात्र मयूरी या गोलंदाजाने खूप छान इथे मात्र गोलंदाजी केली आणि पांच बॉल च खेल इथे झालं आतापर्यंत पण टुकू इथून पाहिलं गेलं तर थांबा एक मिनिट सर बरोबर इथे सर तुमचा निर्णय काय ओवर झाली होती ना ओके षटक संपलेला आहे कारण दोन सिंगल इथे आलेत धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत त्या 22 धावा तर आदरणीय संदेजी चोरगे साहेबांना मी विनंती करेन आमचे आधार स्तंभ आणि लिजन खेळाडू के स्टारचे ना टायर्ड हो ना रिटायर्ड हो आदरणीय दत्तात्रय करंद्र साहेबांचा इथे शुभ सन्मान मात्र इथे घेतला जातोय। तर मी विनंती करेन की आपण कमिटीला की विनंती करेन शुभ सन्मान इथे मात्र घ्यायचा आहे श्री दत्तात्रय करंद्र साहेब यांचा ते शुभ सन्मान इथे मात्र घेतला जातोय। एक दमदार खेळाडू अनेक वर्ष मात्र खेळाडू क्रिकेट मध्ये आपला अधिराज्य गाजवलंय त्यानंतर लेजंड खेळाडू म्हणजे सातत्याने ओळख के स्टार चे मात्र हे जबरदस्त खेळाडू दत्तात्रय कलंत्रे साहेबांचा ते शुभ सन्मान बॉल चालला सीमा रेषा पार गरमाहट निर्माण करणारा गरज होती ते मात्र धावा येण्याच्या ते धावा मात्र येताना पाहायला मिळतील स्ट्रोकला षटकार कलंत्र साहेबांनाच विनंती करेन की आपल्या शुभ स्थिती मात्र हा सामनावीराचा पुरस्कार द्यायचा आहे मिथुन यांना इथे मात्र सामनावीराचा पुरस्कार दिला जाईल एक लेजंड खेळाडू
के स्टार चे आदरणीय श्री दत्तात्रय कलंत्रे साहेबांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते हा सामनावीराचा पुरस्कार द्यायचा आहे। त्याचबरोबर हा पुरस्कार डेडिकेट केला जातो सूरज आपण यायचा आहे प्लीज मिथुन यांच्याकडून मात्र हा डेडिकेट केला जातोय सूरज यांच्यासाठी कारण खूप छान झेल इथे मात्र घेत होता आम्ही स्तुती केली होती वाव तो अगदी या सगळ्यांच्या स्टेटसला आपल्याला पाहायला मिळेल थोडस कैमेरा अड़चण मात्र तिथे पाहायला मिळाल कारण ब्लैक स्क्रीन मला वाटतं तिथे अड़चण आली होती परंतु तो झेल चांगल्या प्रकारे कवर केला गेले तीन धावा धावपळ कवरती या मात्र बॉल वरती घेतल्या जातील आणि या तीन धावेने धावपळ कवरती धावा लागल्या जातात त्या 32 धावा आज सूरज आहे तिथे पण सूरजांच्या आवाकाच्या बाहेर वॉल क्षेत्ररक्षण अफलातून पाहायला मिळालं सूरज टाळे झाला पाहिजे तर धावफलकावरती धावा लागले जात आहेत त्या 34 34 सावा म्हणजे इथून जमवायचे आहेत 11 च्या सरासरीनं 35 धावांची गरज विजयासाठी असणार आहे ती टीम श्री पद्मावती शेंडेवाडी या टीमला कल्पतरू चाकेवाडी टीमने मात्र टॉस जिंकला होता क्षेत्ररक्षणाबरोबर जाण्याचा निर्णय आणि इथून क्षेत्ररक्षण करत असताना धावा खर्च केल्या 34 इथून आता मात्र कल्पतरू चाकेवाडी टीमला मात्र जमवायचे आहेत 35 धावा आणि श्री पद्मावती शेंडेवाडी या टीमला मात्र डिफेन्स करायचे आहेत 35 धावा संघ हा आपल्याला आपल्या बरोबर खेळणार आहे तरी जर का आपण कुठे गेला असाल तर आम्हाला लगेच रिपोर्टिंग करायची आहे श्री कांबादेवी क्रिकेट संघ शिबेवाडी हॅलो हॅलो कल्पतरु चाकेवाडी यांनी आपले दोन खेळाडू लवकरात लवकर मैदानावर पाठवायचे आहेत टाइम खूप झालेला आहे वेळ लावल्यास पेनल्टी दिली जाईल सामन्यास लवकरात लवकर सुरुवात करायची आहे चार षटकांचा सामना आहे 20 मिनिटांच्या आत संपवायचा आहे चला लगेच फलंदाज मैदानामध्ये पाठवा प्लीज मी विनंती करेन सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे पंच
आणि लेग साइडला जे छोटे मुले आहेत त्यांना प्लीज ग्राउंडच्या बाहेर न्या, विनंती आहे. चेंडू कधी येऊ शकतो वेगाने, कृपया करून लहान मुलांना साइडला घ्या. किमान इथून पस्तीसांची गरज आहे कल्पतरू साकेवाडी या टीमला. आणि इथून पाहिलं गेलं तर पहिला बॉल आलाय डॉट आलाय खूप छान इथे, मात्र रंगतदार स्पर्धा पाहायला गेलं तर गलमेवाडी नावाच्या गावाचा नावाचा जे जे करताना पाहायला मिळतोय इथे कुंभारगाव क्रिकेट असोसिएशन अंतर्गत ओम साई क्रिकेट क्लब गलमेवाडी चं दमदार आयोजन. या आयोजन बरोबर जात असताना मात्र अगदी सरपंच दर्शक 24 दादा आणि स्टेज वरती आलेले आहेत ते अजय बाळकृष्ण चोरगे, त्यांनी ते भेट दिल्याबद्दल त्यांचं मंडळ खूप खूप आभार आहे. आणि संतोष चोरगे आप्पा त्यांनी मंडळास लीड भेट दिलेली आहे पण धन्यवाद आहे मंडळ त्यांचं. इथून आपण पाहिलं गेलं तर द्वितीय पारितोषिक आम्हाला जे देण्यात आलेलं आहे 10,001 रुपये ते आदरणीय धोंडीराम गणपत चोरगे साहेब बापू आमचे आदरस्तंभ सदस्य ग्रामपंचायत कलमेवाडी यांचे चिरंजीव संतोष धोंडीराम चोरगे साहेब यांची ते उपस्थिती झालेली आहे. त्यांचं आम्ही करतोय मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. आणि त्याचबरोबर आमच्या आदरस्तंभ आदरणीय श्री अजय बालकृष्ण चोरगे साहेब यांची ते उपस्थिती पाहायला मिळतो. या सगळ्यांचं मनापासून मनाच्या अंतकरणापासून ओम साई क्रिकेट क्लब गलमेवाडीच्या वतीनं मात्र इथे आभार व्यक्त करू आणि करतो सहर्ष सहर्ष स्वागत. स्वागतम सुस्वागतम स्वागतम. ओहो फाईन मध्ये खेळण्याचा प्रयत्न, जेवढे आमचे मायबाप क्रीडारसिक तिथे उपस्थित आहेत थोडासा ठोका चुकला होता त्यांचा, डेफिनेटली लागेल की काय थोडस मागे वा कदाचित चुकून बॉल आपल्या दुखापत होऊ शकतो. आणि छोटी कंपनी आहे तिकडून थोडं मागे व्हायचं आहे, तिथून फ्रंट फुट लावून खेळण्याचा प्रयत्न. त्यानंतर मात्र बॉल डॉट येताना पाहिला मेन शेवटचा बॉल आणि इथून पाच बॉल मध्ये पाच धावा मात्र डबल कव्हरती येताना पाहायला मिळत आहेत. मी अगदी दीपक पवार सर आमचे आणि सुरेश सर यांचं मनापासून आभार व्यक्त करीन. खूप छान दिवसभरामध्ये पंथाची भूमिका इथे मात्र पाहायला मिळाली. बॉलला मात्र दिला बिरकावून वन बॉक्स, बॉल झाला सीमारेषा पार, धावा येतील मात्र इथे चार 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 चौका. श्रीकांत आणि अब्बा मात्र आपल्याला ही जोडी पाहायला मिळते. आणि श्रीकांत यांच्या बॅट मधून दोन चौकार इथे मात्र साकारले गेले. इथून पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावपळकावरती 9 धावा इथे मात्र पाहायला मिळत आहेत. दुसऱ्या षटकाला सुरुवात होईल इथे सचिन गोलंदाजी मार्क वरती आणि पहिल्याच बॉल वरती आपला क्लास मेंटेन ठेवत असताना मात्र आपल्या नावाचा परिचय देत आहेत. इथून आलाय डॉट बॉल, खूप समीकरण मात्र इथे पाहायला गेलं तर थोडासा अवघड होताना पाहायला मिळेल का. तुम्हाला जमवायचे आहेत 35 धावा आणि त्याचा पाठलाग करत असताना मात्र वारंवार चांगली गोलंदाजी मात्र होताना पाहायला मिळतो. कारण पहिल्या षटकामध्ये ज्या धावा हव्या होत्या पिवनचा षटक होता, पावलपेच्या षटकामध्ये धावा जमवण्याचा प्रयत्न मात्र निश्चित पर्यंतकडून केला गेला होता. दोन चौकार निश्चित आले होते परंतु तिथून थोडेसे कमी पडले आणि त्या पहिल्या षटकामध्ये फक्त 9 धावा आल्या होत्या. बाईकच्या स्वरूपामध्ये 1 धाव मात्र येताना पाहिला मेल आणि धावपळकावरती 10 धावा धावपळकावरती लागल्या जात आहेत. थोडासा क्षेत्रक्षणामध्ये बदलाव केला जातोय. लॉंग ऑफ आहे स्टेट काउ कॉर्नर वरनं मात्र लॉंग ऑन मात्र आहे तिथे. लॉंग ऑफला मात्र एक क्षेत्रक्षक सजवलं गेलंय. डीप एक्स्ट्रा कव्हरला एक क्षेत्रक्षक आहे. इकडून डीप फॉरवर्ड रिझनमध्ये काउ कॉर्नर आणि फॉरवर्डचा क्षेत्र मात्र कव्हर करण्यासाठी एक क्षेत्रक्षण मात्र पाहायला मिळतोय. 30 सर्कलमध्ये पाहायला गेलं तर पॉईंटच्या अगदी डोक्यावरती एक क्षेत्रक्षक आहे आणि लॉंग ऑफ क्षेत्रक्षक लावलेला शॉर्ट स्क्वेअर लेकला मात्र एक क्षेत्रक्षक आहे. त्या सगळ्यांना भेदून समाचार घेतलाय बेधडक बेधडक. हा फटका आहे कडक कडक
कड़क षटकार। मात्र फलंदाजी करता संधि है तिथे उंची घी लंबी कमी क्षेत्र है परंतु जीवदान मिलाल अशा चुका तुम्हें करू शकत नहीं मैदान मे कारण इतने डायरेक्ट हिट का प्रयत्न पंचांच हाथ आकाशा गए फलंदाज बाद बैक टू डगआउट। पहले गेल तो इंटरव्यू घेतली होती टॉस का बॉस मध्य टीम बैटिंग करते शतक्षण करना टीम शेंडेवाड़ी तुषार आमच्या कैप्टन जोड़ गए संगित हो सरकेवाड़ी टीम ही अगदी मोठी टीम है पराभूत करना चाहिए प्रयत्न निश्चित करूँ प्रकार मात्र इतने अपन पाया गेल तो खेल जिद्द जे मात्र मोठ्या टीम बरबर खेलने करावी लगती ती जिद्द मात्र ठासन भर लेली मिलते हैं टीम शेंडेवाड़ी टीम मध्ये प्रत्येक खेळाडू मध्ये संधि आहे तिथे क्षेत्ररक्षक आहेत आणि नशिबाची साथ मात्र मिळताना पाहायला मिळते। बॉल रिटर्न झालाय वाव रिटर्न टिकट कापले गेले कारण नॅचरल अडसन मात्र तिथे पाहायला मिळते मैदानाची आउटफील्ड थोडीशी खराब आहे तिथे फुटपाथ वरती मात्र बॉल अडकला गेले त्यानंतर मात्र रिटर्न बॉल आला धाव मात्र एकच आली आणि या एका धावेने धावपळका वरती धावा लागल्या जाते त्या एकोणीस धावा शेवटचा बॉल या इनिंग मधील या ओवर मधील मपयासावी आणि इथून डॉट बॉल काढला खूप महत्त्वपूर्ण बॉल होता आणि इथून चांगली गोलंदाजी इथे मात्र केली गेली या दुसऱ्या षटकामध्ये सचिन या गोलंदाजाने आता येऊन येणारी बारा बॉल आता मात्र इथे असतील आणि सोळा धावांची गरज असणार आहे बारा बॉल सोळा धावांची गरज मैच दोन्हीकडे आहे तस पाहिलं गेलं तर कोण जिंकेल कोण हरेल ते सांगता येणार नाही बारा बॉल एकोणीस धावा झाले धावपळकावरती आणि पस्तीस धावांवरती विन म्हणजे येणारे बॉल असणार आहे ते बारा आणि विजयासाठी सोळा धावांची गरज इथे टाइमिंग बेताज पाहिजे एकदा बॉलरचा रनअप चालवला की डीजेचा बटन खाली आला पाहिजे यावरती हल्ला पाहायला मिळतोय लांब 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 लेफ्टर बॉल सीमा पार धावा येतील मात्र ते धापलका वरती धावा लागल्या जातात त्या एकोणीस धावा पूर्ण पंचवीस धावा इथून पूर्णपणे मॅच मध्ये या षटकारानं मिस टायमिंग शॉट क्षेत्ररक्षक नाहीये तिथे कारण न्यूजीस्थानी कदाचित बॉल ट्रॅव्हल होईल एकच धाव मात्र त्यांना पाहायला मिळेल परंतु या षटकारानं पूर्णपणे मॅचचे समीकरण मात्र बदलली गेली कारण हा षटकार येणं खूप महत्वपूर्ण होता आणि अगदी वेळेवरती आलंय दहा बॉल आणि आता इथे नऊ धावांची गरज असेल पहिले एका षटकारानं किती समीकरण बदलली गेलीत कारण इथून डॉट बॉल खूप महत्वपूर्ण असणार आहेत गोलंदाजी करणारी टीम श्री पद्मावती शेंडेवाडी टीम त्यांच्या अगेन्स्ट कल्पतरू चाकेवाडी टीम मात्र खेळत असताना याही बॉलवरती हल्ला चढवलाय उंची जास्त लांबी कमी क्षेत्ररक्षक दोन अडचण झाली आहे आणि झेल जमिनीला दान आणि तोपर्यंत इथे धाव मात्र कंप्लीट केली जातोय एकच कारण इथे माहिती होतं की हा झेल कदाचित होईल यासाठी ज्या अकरा खेळाडू असतात त्या अकरा खेळाडूंना एका
आठवड्यातून दोन वेळा तरी सर प्रॅक्टिसला यावं, त्यावेळी कळतं कॉलिंग कोणी करावी आणि कॉलिंग खूप इम्पॉर्टंट आहे. परंतु हे सगळे सेकंड शिफ्ट फर्स्ट शिफ्ट नाईट करून मैदानावरती येत असतात. आता परत एकदा संधी आहे तिथे, जज केलं गेलं नाही, जेल जमिनीला दान आणि इथून सिंगल परत एकदा येताना पाहायला मिळेल. आता आठ बॉल आणि सात धावांची गरज. शिबेवाडीचे संघनायक यांनी टॉस का बॉस मध्ये उपस्थित राहायचं आहे. हाही मात्र फटका चांगला पाहायला मिळाला, बॉल चालला मात्र इथे टप्पा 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 सीमा रेषा पार, धावा येतील मात्र इथे चार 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 पाहायला मिळाली श्रीकांत यांच्या बॅट मधून आणि 32वा धावपलकावरती. आता इथून सात बॉल मध्ये तीन धावांची गरज. फटका तर खेळला शतक नाही, इनिंग डेफिनेटली ठरलाय. बॉल झाला फरार, रेषा पार, धावा येतील मात्र इथे चार आणि विजय होतो संघ. बॅटिंग करणारा कल्पतरू साकेवाडी टीम.